भारताची पश्चिम किनारपट्टी अर्थात मलबार हे देखण्या समुद्रकिनाऱ्यांसाठी प्रसिद्ध आहे। या प्रकारची ही किनारपट्टी जगभरातल्या पर्यटकांना भुरळ घालते। पश्चिम किनारपट्टीचं पर्यटनासाठीचं लाडकं मानलं जाणारं ठिकाण म्हणजे गोवा। ब्युटी ऑफ नेचर असंच गोव्याचं वर्णन केलं जातं। मोहून टाकणारे समुद्रकिनारे, भव्य दिव्य चर्च, मराठी, कोकणी आणि पोर्तुगीज या तिन्ही संस्कृतींचा गोड पाक असलेली गोवन संस्कृती पर्यटकांना भावते। गोवा हे देशी आणि परदेशी पर्यटकांचं एक प्रमुख ठिकाण आहे। गोव्याचा मुख्य व्यवसाय पर्यटन। मे महिन्याच्या, दिवाळीच्या आणि नाताळच्या सुट्टीत तर गोव्यात पर्यटकांची प्रचंड गर्दी ठरलेली आहे। एका बाजूला पर्यटनासाठी जगाच्या नकाशावर गोवा अधोरेखित होतोय, तर दुसरीकडे पर्यटकांच्या काही चुकीच्या कृतीमुळे प्रशासनाची डोकेदुखी वाढतीये। पर्यटकांकडून होणाऱ्या बेशिस्त वर्तनामुळे राज्य प्रशासनानं काही निर्णय घेतलेत। बऱ्याचदा पर्यटकांकडून उघड्यावर अन्न शिजवलं जातं, उघड्यावर केलं जाणारं मद्यपान, तसंच बीचवर वाहनं घेऊन जाणं, तसंच बेकायदेशीर व्यवसाय थाटणं या सगळ्यावर आता प्रशासन कारवाई करणार आहे। यासोबतच पर्यटकांसाठी त्रासदायक ठरणाऱ्या भिकाऱ्यांवरही कारवाई केली जाणार आहे। प्रशासनानं जारी केलेल्या नियमांचं पालन जर केलं नाही तर 5 ते 50 हजार रुपयाचा भरगच्च दंड वसूल करण्यात येणार आहे। राज्यातल्या अनेक समुद्र किनाऱ्यावर उघड्यावर मद्यपान करणाऱ्या अनेक पर्यटकांची तक्रार स्थानिक नागरिकांनी अनेकदा केल्याची उदाहरणं आहेत। काही उपद्रवी पर्यटक दारूच्या मोकळ्या बाटल्या उघड्यावरच टाकतात। काही ठिकाणी बाटल्या बीचवर फोडल्या जातात। याचा त्रास स्थानिक आणि येणाऱ्या पर्यटकांना होत असल्याचं वारंवार समोर आलंय। काही पर्यटक हॉटेलचं बिल वाचवण्यासाठी उघड्यावरच जेवणाचे बेत आखतात। प्रशासनानं जारी केलेल्या या सूचना आता पाळल्या नाहीत तर पर्यटकांना कारवाईला सामोरं जावं लागणार आहे, हे मात्र नक्की आहे। उघड्यावर मद्यपान, बेशिस्त वर्तन रोखण्यासाठी पर्यटन विभाग आता जोमानं कामाला लागलाय। बाहेरच्या राज्याचं टुरिझम प्रमोट करण्यासाठी पॅकेजेस देणाऱ्यांवरही आता कारवाई होणार असल्याची माहिती मिळते। पण एकीकडे पर्यटन खात्यानं कडक नियमावली जाहीर केली असली तरी दक्षिण गोव्यात मात्र कारवाईसाठी एकाही पर्यटन पोलिसाची नियुक्ती केली नसल्याची माहिती पर्यटन पोलीस विभागाचे उपअधीक्षक शिवराम वांगणकर यांनी दिली आहे। तर दुसरीकडे उत्तर गोव्यात 61 पर्यटक पोलीस आहेत। राज्याच्या संपूर्ण किनारपट्टीसाठी किमान 220 पर्यटक पोलिसांची आवश्यकता आहे। पर्यटक पोलिसांच्या कमतरतेमुळे किनारपट्टी सुरक्षेसाठी तारेवरची कसरत आता करावी लागणार आहे। अर्थात या कारवाईसाठी खात्याकडे फौजफाट्याची कमतरता आहेच, त्यामुळे ही कारवाई निवळ कागदावरच तर उरणार नाही ना, अशी शंका देखील व्यक्त केली जाते। पण गोमंतककडून आम्ही हेच आवाहन करतोय की गोव्यात येणाऱ्या प्रत्येक पर्यटकानं पर्यटनाचा आनंद जरूर घ्यावा, पण तो नियमात राहून आणि निसर्गाचा आदर करून। गोव्यातील व्यावसायिकांनीही आपला व्यवसाय दर्जा, सेवा आणि प्रामाणिकपणा या मूल्यांवरच उभा करावा, जेणेकरून गोवा हे पर्यटकांची सुरक्षितता आणि निखळ आनंद यासाठी ओळखलं जाईल।